आम्ही सर्वजण शेतकरी कुटुंबातील मुलं आहे, आम्हाला काही नको, या भागातील बैलगाड्या शर्यत बंद आहे. मात्र निवडणूक आल्या की अनेकांकडून आश्वासनांचा पाऊस पाडला जातोय आणि जनतेची दिशाभूल केली जाते. बैलगाडा शर्यत बंदी विरोधात आंदोलने केली गेली. पोलिसांच्या भीतीने आमदारांनी पळकुटेपणा केलाय, पण आता घाबरू नका, मी आमदार झाल्यावर बैलगाडा खुला पळवा, कुणालाही घाबरायची गरज नाही. माझ्यावर किती पण गुन्हे दाखल होऊ द्या, मी खोट्या गुन्ह्यांना घाबरत नसल्याचे वक्तव्य भाजपातून बाहेर पडून अपक्ष उमेदवार असलेले अतुल देशमुख यांनी राजगुरुनगर येथील अतुलपूर्व विजयाच्या जाहीर सभेत बोलताना केले. भाजपातून बाहेर पडलेले उमेदवार शेतकऱ्यांचा मुलगा देवदत्त नागे, सिने अभिनेता, जो सर्वसामान्य जनता व शेतकऱ्यांसाठी लढतो त्यालाच ही शेतकरी जनता डोक्यावर घेते, आणि आता तुमच्या समोर शेतकऱ्यांचाच मुलगा म्हणून अतुल देशमुख हा सक्षम पर्याय उभा आहे. त्याला साथ देण्याचे आवाहन जय मल्हार मालिकेतील अभिनेता देवदत्त नागे यांनी भंडाराची उधळण करत अतुल परवाच्या विजयाच्या जाहीर सभेत उपस्थित जनतेला शपथ देऊन साथ देण्याचे आवाहन केले आहे. शरदराव कुटे पाटील, अतुल देशमुख, अमोलदादा पवार आणि सर्व साधे कुटुंबातली लोक, आम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टींमध्ये काय नाही हो. शेतकऱ्याची मुलं, आज बैलगाडा चालू होणार, उद्या बैलगाडा चालू होणार, परवा चालू होणार, एक आमदार अटक करून घ्यायला तयार नाही. त्या चाकणच्या चौकामध्ये आम्ही त्या ठिकाणी होतो. पोलीस आले, म्हटले साहेब आमच्या गाडीत बसा, पोलीस स्टेशन पर्यंत सोडतो, आंदोलन संपलं. हे असले आमदार पाहिजेत का आपल्याला? मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, आमदार झालो ना गाडा बैल हमेशा पळवा, किती पण गुन्हे माझ्यावर होत्या त्या गाडा बैलांच्या गुन्ह्याची जबाबदारी अतुल देशमुख घेतो. असे लय खोटे गुन्हे पडले तो शेतकऱ्यांसाठी, दोन चार पडू द्या, काय फरक पडत नाही. या खेड तालुक्याला विकासाच्या बाजूने नेणारी ही लढाई. पण जो तुमच्यासाठी झटतो, जो खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला त्याचा पूर्ण मान देतो, शेतकऱ्याला डोक्यावर ठेवतो, शेतकऱ्यासाठी झटतो, असे शेतकरी बंधू, शेतकरी मित्र श्री अतुल भाऊ देशमुख हे खऱ्या अर्थाने तुमचे खंडेरा आहेत, लक्षात घ्या. पण खंडेरा म्हटलं तर त्यांना बेल भंडारा तर व्हायलाच पाहिजे, बरोबर होय ना? मला हेच वचन तुमच्याकडनं हवंय की हा बेल भंडारा तुम्ही ह्या खंडेरायला वाहणार आहात की नाही. आवाज कुठपर्यंत जायला पाहिजे? हा बेल भंडारा तुम्ही वाहणार आहात. 21 तारखेला मतदान आहे, त्या मतदानाच्या दिवशी या खंडेरायच्या भाई तुमच्या प्रत्येकाचं एक एक मत, म्हणजे प्रत्येक बेल, प्रत्येक बेल पान आणि भंडारा तो तुम्ही 21 तारखेला कपशी समोर 7 नंबरचं बटन आहे ते दाबून तुम्ही वाहणार आहात. हे वचन आहे. माझ्या हातात भंडारा आहे, त्या भंडाराला मी प्रचंड मानतो. त्याच्या समोर जे वचन घेतलं जातं ते वचन पूर्ण होतं आणि ते वचन पूर्णलाच लागतं. हे मला वचन आहे. येऊन येऊन येणार कोण?